नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. IRB कंपनीच्या अवैज्ञानिक कामगिरीन चेंड्यात रस्ता अपघातात एकट्याले मरण. कारवारच्या चेंड्या ग्रामाचो अतुल नावाचो तरुण अर्गाच्या किराणी दुकानात काम करतालो. आपली ड्युटी जाल्यानंतर रात्रीन सायकलीचेर घर येतना कोस्ट गार्डा मुखार पावतरेत समोरच्यान अतिवेगान येवच्या एक बायक सवारान सायकलाक धडक दिली. गंभीर जखमी जाल्ल्या सायकल सवार अतुल हेमका लागींच्या पतंजली अस्पतालेत उपचार करून पुढील उपचारासाठी कारवारच्या जिल्हा अस्पतालेत दाखल केले. थंय उपचार करतना शरीरान साथ दिली जावन अतुल हेमका मरण येले. पोलिसांलो तपास सुरू आसा. मृताले आई बाप भयणीली शोकांतिका पळोवंक जायनाशिल्ली. ह्या अपघाताक IRB कंपनीच जबाबदार आसा असो तेमगेल कुटुंबान आरोप केलो. IRB कंपनी रस्त्यार सारखे विद्युत दिवे पेटची व्यवस्था केली ना, वळणाचेर सिग्नल खांबे नात. अशा या ना त्या कारणान अर्गा ते चेंड्या ग्रामपर्यंत विद्युत दिपाची जोडणी बरोबर केली ना, अशें कर्वे जिल्हाध्यक्ष दीपक उगा नायक हेमी आरोप केलो. येवच्या गणेश चतुर्थी पयले जर तर त्या जाग्यार विद्युत दिपाची व्यवस्था पूर्ण केली ना तर या IRB कंपनी विरुद्ध रस्ता रोको करून उग्र आंदोलन करतले. संबंधित अधिकाऱ्यान हितूंत लक्ष घालून लोकांचे जावचो हो जीव घेणो प्रसंग थांबवूं जाय असो तेमी इशारो दिलो. कारवारात कार आणि दुचाकी वाहनाचो अपघात, दुचाकी स्वाराक मरण. कारवारच्या RTO कार्यालया मुखार सोमारा सांजेचे अतिवेगान वयच्या कारयेक दुचाकी सवारान फाटल्यान धडक मारिल्ल्यान कारवार अर्बन बँकेचे मॅनेजर गुरुदास बांदेकर वय 55 वर्सां हेमका तकलेक गंभीर दुखापत जाली आनी रक्तस्राव जालो अशें प्रत्यक्षदर्शीन सांगला. दुचाकी स्वारान अर्ध हेल्मेट घायिल्ल्यान तेका तकलेक गंभीर मार लागलो अशें कळ्ळां आनी रस्त्यारच रक्तस्राव जाल्ल्यान परिस्थितीचे गांभीर वळखून त्याच कार चालकान तेमकां कारवारच्या जिल्हा अस्पतालेत उपचारा हाडले. जाल्यार तेमी अखेरचो श्वास सोडिलो. डॉक्टरान तेमकां मृत घोशीत केले. कारवार संचारी पोलीस ठाण्यार ह्या प्रकरणाची नोंद जाला अशें कळ्ळां. येल्लापुरात रिक्षा चालकाक मोफत सुविधाचे कार्यक्रमाक आमदार हेब्बार हेमी चालना दिली. येल्लापूर कारवार जिल्ह्याच्या येल्लापूर शहरात मंगळवार 22 ऑगस्टाक अडिके भवन म्हणल्यार सुपारी भवनात अनंतमूर्ती चॅरिटेबल ट्रस्ट हेमचे वतीन ऑटो रिक्षा चालक आणि मालकांसाठी खास कार्यक्रमाचे आयोजन केले. या वेळार रिक्षा चालकाक मोफत गणवेश वितरण, रिक्षा पासिंग योजना यासारख्या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करून उद्घाटन केले आणि आमदार हेब्बार हेमी कार्यक्रमा उद्देशून उलयले. या वेळार अनंतमूर्ती हेगडे चॅरिटेबल ट्रस्टाचे अध्यक्ष शिर्शीचे अनंतमूर्ती हेगडे, प्रमुख बाळकृष्ण नायक, प्रमोद हेगडे, शंकर भट, ऑटो चालक आणि मालक संघाचे अध्यक्ष संतोष नायक तसेच ऑटो रिक्षा आणि लगेज रिक्षा चालक मालक आणि स्थानिक मुखंड हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.